नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत। मी राजेंद्र काळे, कन्स्ट्रक्शन डिजिटल स्किल या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो मित्रांनो सिमेंट जे आपण वापरतोय, तर सिमेंट ऐवजी जर आपण चुना वापरून कशा प्रकारे बांधकाम केलं जातं, असे बरेच सबस्क्राइब किंवा प्रेक्षकांचा प्रश्न होता की चुना बांधकाम जर आपल्याला करायचं झालं तर कोणत्या पद्धतीनं करायला हवं आणि त्याचा वापर कसा करायचा बांधकामामध्ये, तर त्याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहोत। मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की सिमेंटचा शोध हा अलीकडच्या 19व्या शतकामध्ये लागलेला आहे आणि त्यापूर्वीची जी पुरातन जी बांधकामं आहेत जगामध्ये किंवा भारतामध्ये ती चुनामध्ये बांधलेली आहेत आणि त्यामुळं त्याचा वापर केल्या गेल्यामुळं ते अजूनसुद्धा काही ठिकाणी जशीच्या तशी बांधकामं आहेत। तर पूर्वीचे जे आता आपलं भारतामधलंच उदाहरण द्यायचं म्हटलं तर लाल किल्ला असेल, राष्ट्रपती भवन असेल, कुतुब मिनार, अनेक प्रकारची बांधकामं जगामध्ये अस्तित्वात आहेत आणि त्याचा जर लाईफचा विचार केला तर शेकडो वर्षे अजूनसुद्धा ताजमहाल असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराज यांनी बांधलेले किल्ले असतील, हे सर्व कन्स्ट्रक्शन मित्रांनो चुन्यामध्ये आहेत। तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण चुना कशा पद्धतीनं बांधकामासाठी वापर करायचा त्याबद्दल माहिती घेणार आहोत। तर मित्रांनो, पूर्वी चुनखडीचा वापर करून बांधकामं जी केली जायची तशाच प्रकारे आजसुद्धा आपण जर करायचं म्हटलं तर करू शकतो। आणि त्यासाठी आपल्याला चुना जो स्लॅक्ड लाईम आहे, पूर्वी चुनखडी काय करायचे, घाणीमध्ये तयार करायचे आणि त्यानंतर त्याचा वापर ग्राइंडिंग केल्यानंतर घाणीमध्ये 8-10 दिवस किंवा महिनाभर ते ग्राइंडिंग केल्यानंतर त्याचा वापर फक्त याच्यामध्ये चुना बांधकामाचा एकच ड्रॉबॅक आहे, तो म्हणजे त्याचं जे सेटिंग आहे ते लवकर होत असतं, त्यामुळे तो ओला ठेवावा लागतो, पण त्याचं सेटिंग स्लो आहे आणि त्यासाठी आपल्याला काही काळजी घ्यावी लागते। आणि जसं मिक्सर घरामध्ये वापरतो किंवा कॉन्क्रीट मिक्सर असतो तशाच प्रकारचा एक ग्राइंडिंग मिक्सर आहे मित्रांनो, त्याची मी तुम्हाला एक चित्र दाखवतोय। आणि जो स्लॅक्ड लाईम आहे, स्लॅक्ड म्हणजे पावडर स्वरूपामध्ये, जसं सिमेंट हे पावडर स्वरूपामध्ये येतं तशाच प्रकारे या ठिकाणी जो चुना मिळतो स्लॅक्ड लाईम मार्केटमध्ये उपलब्ध आहे, त्याचा वापर आपल्याला करता येतोय। आणि जसं आपण सिमेंट वाळू याचं मिश्रण तयार करतो तशाच पद्धतीनं चुना आणि वाळूचं मिश्रण करायचं आहे। फक्त ते जे या ठिकाणी जो मिक्सर आहे वेगळ्या प्रकारचं ग्राइंडिंग करण्यासाठी, त्याच्यामध्ये तो सतत काय करायचा आहे, ग्राइंडिंग करावा लागतो आणि पाणी मारून ठेवावं लागतो की जेणेकरून तो ओला ठेवायचा आहे। त्याच्यामधला जर ओलावा कमी होत गेला तर तो जागेवरती हार्ड होतो, दगड होऊ शकतो। आणि म्हणून पूर्वी काय करायचे, महिना तो भिजत ठेवायची की जेणेकरून तो जागेवर सेट होऊ नये। तर तो एक काळजी तुम्ही घेतली आणि सिमेंटऐवजी जर चुना वापरला आणि योग्य शास्त्रीय पद्धतीनं त्याचं ग्राइंडिंग केल्यानंतर त्याचा वापर जर केला आणि त्यापासून जर तुम्ही बांधकामं केली तर ती चिरकाल टिकू शकतात। तर अशा पद्धतीनं तुम्ही बांधकाम करून घेऊ शकता। त्यासाठी स्लॅक्ड लाईम मार्केटमध्ये वेगवेगळ्या ब्रँडचे उपलब्ध आहेत, तर त्याचा वापर तुम्ही करून सुरुवातीला, आणि जे मटेरियल तुम्ही वापरणार आहात ते सुद्धा चांगल्या दर्जाचं असणं आवश्यक आहे। विटा असतील, दगड असतील, चिरे असतील आणि कोणत्याही प्रकारचे ब्लॉक्स वगैरे असतील तर ते चांगल्या क्वालिटीचं असणं आवश्यक आहे आणि तरच ते बांधकाम मजबूत होऊ शकतं। आणि तुम्ही अशा पद्धतीनं बांधकाम फक्त त्याला एकच या ठिकाणी करावं लागतं, ते म्हणजे ग्राइंडिंग करावं लागतं। आणि बऱ्याच ठिकाणी फक्त थोडंसं सिमेंटच्या ऐवजी थोडंसं कॉस्टली पडू शकतं, कारण का ग्राइंडिंग वगैरे प्रोसेस आहे आणि जवळपास तेवढीच कॉस्ट माझ्या मते तर लागू शकते। तर तुम्हाला अशा प्रकारचं जर काही बांधकाम करायचं असेल तर तुम्ही ह्या पद्धतीनं करा। आणि मित्रांनो, तुम्हाला जर काही 2D 3D व्ह्यू काढून हवा असेल, वास्तुशास्त्रानुसार प्लॅनिंग करून हवा असेल तर वरती जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता। आणि जर तुमचे काही बांधकामासंबंधी प्रश्न असतील, चिरे बांधकामासंबंधी प्रश्न असतील, ते जरूर आम्हाला कमेंटमधून विचारा। त्या सर्व प्रश्नांची उत्तरं देण्याचे प्रयत्न करू। आणि हा व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक व शेअर करा। व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल थँक्यू, धन्यवाद।